काव्य शिको रामकृष्ण हरी. मनमोहक मराठी मालवणी कवितांच्या या संतदर्शन उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, कार्तिकी एकादशी निमित्त या संतदर्शन उपक्रम आपण जो राबवतोय त्यात आज संत चोखामेळा यांच्याविषयी माहिती घेऊया आणि मग त्यांच्यावर आपण अभंग ऐकूया. संत चोखामेळा यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तालुक्यात मेहुणपूर येथे झाला. मात्र त्यांचा जन्म कधी झाला याची निश्चित अशी दिनांक कुणालाही माहिती नाही. दुर्दैव आहे. त्यांचा मृत्यू इसवी सन 1338ला मंगळवेढा येथे झाला. तेव्हाही ते मोलमजुरी करत होते. ते काम करत असतानाच त्यांचा मृत्यू झाला आहे. भिंत बांधत होती ती भिंत त्या मजुरांच्या अंगावर कोसळली आणि त्यात ते चिरडले गेले आणि तिथे त्यांचा अंत झाला. ते आपल्या कुटुंबाचा चरितार्थ मोलमजुरी करून चालवत होते. म्हणजे 12व्या शतकाच्या उत्तरार्धात त्यांचा जन्म झाला असावा. संत नामदेव महाराज हे त्यांचे गुरु. त्यांनीच चोखोबांना नामभक्तीची नामस्मरणाची गोडी लावली. सद्गुरूच्या मार्गदर्शनाने एखाद्या माणसात किती बदल होऊ शकतो, तो आध्यात्मिक किती उंची गाठू शकतो तो माणूस, ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे संत चोखोबा. त्या काळी फार पूर्वी म्हणजे 1300 त्यांचा जन्म आहे. हिंदीन मानत असलेल्या महार या जातीत त्यांचा जन्मल्याने त्यांनी पोटासाठी आयुष्यभर मोलमजुरी केली. हे आता आपण ऐकलंच. काबड कष्ट केले. इतकी मेहनत करून त्यांना नेहमी शिळे पाके तर कधी उष्टे अन्न खायला मिळत असे. पोटासाठी आयुष्यभर कठोर मेहनत करणारा हा समाज अर्थातच भक्तिमार्ग नामस्मरण यापासून दूर होता. देवाविषयी किती प्रेम आदर भक्ती वाटली तर त्यांना तेव्हा मंदिरात प्रवेश नव्हता. पूर्वसंचिताने म्हणा व अन्य कारणाने चोखोबांना संत संगत लाभली व त्यांना नामभक्तीची गोडी वाटू लागली. ते आपले काम करताना सतत विठ्ठलाचे नाव घेत असत. या नामस्मरणाने त्यांना कामाचा क्षीण होत नसे व मन प्रसन्न राहत असे. संत चोखोबांमुळे त्यांचे अनेक ज्ञातिबंधू भक्ती भजनीत आणि बंधू आणि भगिनी नामस्मरण करू लागले. या पंथात आले. या नामस्मरणाने त्यांचे क्षीण दूर होऊन त्यांना आनंद वाटत असे. या एका माणसामुळे तो समाज भक्तिमार्गाला लागला. संत चोखोबा विठ्ठल दर्शनाची ओढ लागलेली असे, पण त्यांना मंदिर प्रवेश नसल्याने ते महादारातूनच दर्शन घेत असत. ते आनंदी असले तरी आपल्याला मंदिरात जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊ देत नाहीत याचे त्यांना खूप दुःख वाटत असे. तसेच इतकी मेहनत करूनही आपल्याला आपल्या मुलाबाळांना आपल्या समाजाच्या वाट्याला हे शिळेबाकी अन्न उष्टे अन्न अपमान अवहेलना येते याचे त्यांना वैषम्य वाटे. त्यांना होणारे दुःख मग त्यांच्या मुखातून अभंग रूपाने बाहेर पडत. जसे हिन याती माझी देवा कैसे घडे तुझी सेवा मज दूर हो म्हणती तुझे भेटू कवण्या रीती. मी हिंदी नसल्यामुळे मला लांब फेकलं जातं, तर तुझी मी सेवा करू कशी आणि तुला भेटू तरी कसा, असा प्रश्न ते देवाला विचारित. असे असले तरी संत चोखोबा शुद्ध आचरणामुळे ब्रह्म जाणणारे संत होते. त्यांच्याविषयी संत बाका महार म्हणतात, चोखा चोखट निर्मळ तया अंगी नाही मळ, चोखा सुखाचा सागर चोखा भक्तीचा आगार. इतके असले तर तेव्हाच्या सामाजिक विषमतेचे उच्च नीच भेदाभेद स्पृश्य अस्पृश्य गाववाडा नैतिक व्यवहार वर्णव्यवस्था या चक्रात ते अडकले होते. त्यामुळेच ते अस्वस्थ होत असत. नामदेवांमुळे भक्तिमार्गास ते लागले. ह्याबद्दल ते नामदेवांना धन्यवाद देताना म्हणतात, धन्य धन्य नामदेवा केला उपकार जीवा माझा निरशिला भावो. धन्य धन्य नामदेवा केला उपकार जीवा माझा निरशिला भिवो
दाखविला पंढरीराव. माझ्या मनात जी भीती होती ती घालवली आणि पंढरीरायाचं तू दर्शन घडवलं. म्हणजे त्यांना खरा उपदेश केला आध्यात्मिक, आणि त्यांना खरं जगण्याचं मर्म, हे अध्यात्म काय आहे, भक्ती काय आहे, त्याने काय मिळतं हे त्या नामदेवांमुळे कळलं, असं त्या अभंगातून त्यांचं कृतज्ञता व्यक्त करतायत. नामदेवा, तुला धन्यवाद देतो, तू माझ्यावर उपकार केलेस, माझ्या मनाची भीती घालवलीस, मला पंढरीरायाचे दर्शन घडवलेस. तेव्हाच्या साऱ्याच संतांना आत्मविकासाची संधी उपेक्षित लोकांना, तळागाळातील लोकांना मिळावे असे वाटत होते. संत चोखोबांमुळे हे बऱ्याच अंशी शक्य झाले. संत चोखोबांनी अगदी आर्ततेने विठुरायाला घातलेले साकडे, त्याची केलेली आळवणी मनाला अस्वस्थ करणारी आहे. त्यांचे कितीतरी अभंग खूप प्रसिद्ध आहेत, जसे घावं घाली विटू आता नको चालू मंद, घावं घाली विटू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काहीतरी अपराध, जोहार मायबाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार, बहु भुकेला जाहलो तुमच्या उष्ट्यासाठी आलो, आमुची केली हिन याती तुझं कान कळे श्रीपती, जन्म गेल्या उष्टे खाता लाज नये तुमच्या चित्ता. हे त्रागाने विचारतायत ते देवाला, पांडुरंगाला, की जन्म आमचा उष्ट खाण्यात गेला, लोकांनी अवमान केला, अपमान केला, तुम्हाला त्याबद्दल काहीच वाटत नाही का देवा, असं ते देवाला त्रागाने विचारतायत. उस डोंगा परी रस नव्हे डोंगा, हे त्यांचे अभंग आपण खूप प्रसिद्ध आहेत, ऐकलेले आहेत कितीतरी वेळा. उस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललसी वरलिया रंगा, चोका डोंगा परी भाव नाही डोंगा, चोका बोरा डोंगा परी भाव नाही डोंगा. तसंच विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी, असे त्यांचे कितीतरी अभंग. तेव्हा त्यांच्या हे मनातून त्यांना जी वाटणारी तळमळ होती, त्यांना जे भावभावना व्यक्त होत होते, त्यांचे अभंग त्यांच्या तो मुखातून आपोआप बाहेर पडत होते. तेव्हाची परिस्थिती काय असेल हे आज आपण कल्पना करूनसुद्धा कळणार नाही आहे. इतकी वाईट विषमता होती, सामाजिक विषमता, हे अभंगातून कळतं चोखोबारायांच्या. तेव्हा त्यांना मंदिर प्रवेश नव्हता, पुढे कुणी जवळ घेत नव्हते. त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले हरेक कवन कोण लिहून ठेवणार. त्यामुळेच त्यांचे जे काही अभंग आहेत त्यापेक्षा कितीतरी पटीने ते अधिक होते असतील, परंतु ते आता कळणार नाहीत आणि सापडणार नाहीत. त्यांच्या गुरुसंत नामदेव यांच्याविषयी ते म्हणतात, चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा, काय त्याची भक्ती. संत नामदेव हे चोखोबा रायांविरुद्ध बाबत बोलत आहेत. चोखा माझा जीव चोखा माझा भाव, कुलधर्म देव चोखा माझा, काय त्याची भक्ती काय त्याची शक्ती, मोही आलो व्यक्ती तयासाठी, माझ्या चोखियाचे करीती जे ध्यान, तया कधी विघ्न पडो नदी, नामदेव असते जाणिले नामदेव असते आणिले पारखोनी, घेती चक्रपाणी पितांबर. तर संत तुकाराम महाराज त्यांच्याविषयी म्हणतात, संत चोखामेळा हे 13व्या शतकातील एक महान संत होते. ते संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावातील संत होते. इतकं त्यांच्याबद्दल गौरवोद्गार तुकाराम महाराजांनी काढलेत, नामदेव महाराजांनी काढलेत. यावरून त्यांची महती कळून येते मित्रांनो. त्यांचा मृत्यू मंगळवेढ्यात एका भिंतीचे काम करताना भिंत कोसळून झाला, हे आपल्याला माहीतच आहे. नंतर संत नामदेवांनी त्या अपघातस्थळी भेट दिली आणि त्यांची अस्थी ओळखली असं म्हणतात. अशी कथा आहे की त्यांची जी अस्थी होती ती उचलली आणि कानं लावली की तिथे विठ्ठल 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 असा ध्वनी ऐकू येत होता असं सांगितलं जातं. आणि तेव्हा त्याने ओळखलं की हे चोखोबांची अस्थी आहे. तर अशी आख्यायिका आहे. आता आपण त्यांच्याविषयी मी रचलेला अभंग ऐकूया. संत चोखामेळा. विदर्भ प्रांतात देऊळ गावात, विदर्भ प्रांतात देऊळ गावात, मेहुणपुरीत एके दिनी, शतक 13वे जिल्हा बुलढाणा, शतक 13वे जिल्हा बुलढाणा, संत चोखादाणा जन्म आले. जमीन जुमाला नाही शेतीवाडी, जमीन जुमाला नाही शेतीवाडी, राबती ते गडी म्हणून या, दुसऱ्याच्या घरी करीती ते कष्ट, दुसऱ्याच्या घरी करीती ते कष्ट, मिळे त्यांना उष्ट पोटासाठी, शिळे पाके अन्न उरले सुरले, शिळे पाके अन्न उरले सुरले, लोकांनी जे दिले गोडतेची, शुद्ध आचरण किती पडो श्रम, शुद्ध आचरण किती पडो श्रम, मुखी सदा नाम विठ्ठलाचे. उच्च नीच जात सारे जे मानिती,
उच्च नीच जात साऱ्याच्या मानिती त्रास त्यांना देती कमालीचा. विठुदर्शनाची ओढमनी फार. विठुदर्शनाची ओढमनी फार परी तोची दूर राऊळात. परी तोची दूर राऊळात. मंदिर प्रवेशा होती त्यांना बंदी. मंदिर प्रवेशा होती त्यांना बंदी मग कैसे संधी दर्शनाची. मंदिर प्रवेशा होती त्यांना बंदी मग कैशी संधी प्रवेश दर्शनाची. पाहती दुरून महाद्वारातून. पाहती दुरून महाद्वारातून घेती द दर्शन विठ्ठलाचे. पाहती दुरून महाद्वारातून घेती द दर्शन विठ्ठलाचे. नामस्मरणाने दुरवैषिण. नामस्मरणाने दुरवैषिण शुद्ध राहे मन अखंडित. गुरु नामदेव आणि संत मेळा. गुरु नामदेव आणि संत मेळा चोक्याशी जिव्हाळा बहु वाटे. संत संगतीने मिळवले ज्ञान. संत संगतीने मिळवले ज्ञान ब्रह्माची जाण आली चोखा. ज्ञातबंधू जना विठ्ठल नामाची. ज्ञातबंधू जना विठ्ठल नामाची गोडी व भक्तीची लावी आली. मंगळवेड्यात होते ते कामात. मंगळवेड्यात होते ते कामात कोसळलेली भिंत एकाएकी. चोका भिंतीखाली श्वास अडकला. चोका भिंतीखाली श्वास अडकला. मुक्त जणू झाला व्यापातुनी. मुक्त जणू झाला व्यापातुनी. चोक्याची समाधी नाम्याच्या शेजारी. चोक्याची समाधी नाम्याच्या शेजारी दिसेल पंढरी वंदू त्यांना. चोक्याची समाधी नाम्याच्या शेजारी दिसेल पंढरी वंदू त्यांना. धन्यवाद मित्रांनो. अभंग आवडला तर अभंगाला लाईक द्या. कसा वाटला ते कमेंट करून लिहा. तुमच्या मित्रमंडळींना पाठवा. हे जातपात सामाजिक विषमता ही नष्ट झाली पाहिजे म्हणून आपल्या साधू संतांनी, समाजपुरुषांनी, समाजसेवकांनी अहोरात्र मेहनत घेतली आहे. शतकानुशतके. दुर्दैवाने आजही काही ग्रामीण भागात ते पाळले जाते. ह्याला विरोध केला पाहिजे. हे सगळं बंद व्हायला हवं. आज पूर्वीसारखी परिस्थिती नसेली तरी अधूनमधून आपल्याला आपल्या दूरदर्शनवर म्हणा किंवा ऐकू येतं, वृत्तपत्रात वाचायला मिळतं. हे बंद व्हायला हवं. ह्याने हिंदू धर्माचा ऱ्हास झाला. हिंदू धर्मात फूट पडली. हे लक्षात घ्या आणि जातीपाती मानू नका एवढंच सांगतो. आणि हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य करा. आता परत आपण एक भेटू उद्या आणखी पुढचा अभंग घेऊन. धन्यवाद.